हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर चॅनल ऑटोग्राफ। आज आपण STI या पदाबद्दल डिस्कस करणार आहोत। आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये MPSC मध्ये येणारी एक जी पोस्ट आहे PSI त्याबद्दल डिस्कस केलं। देन आज आपण STI म्हणजेच स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, याला आपण राज्यकर निरीक्षक असे म्हणतो। आता त्याच्यासाठी लागणारा आपण क्रायटेरिया बघू। जो आधी येतो एज्युकेशनल क्वालिफिकेशन। आपल्याला एक मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री असणे आवश्यक असते आणि आपण एक लास्ट इयरला असताना ही एग्जाम अप्लाय करू शकतो। पण मेन्स जी एग्जाम आपण देणार असतो त्यावेळेस आपल्याला डिग्री असणे आवश्यक। त्यानंतर एज लिमिट हे ओपन म्हणजे मागास विद्यार्थ्यांसाठी 18 वर्षापासून तर 38 वर्षापर्यंत आहे। देन बॅकवर्ड म्हणजेच मागास विद्यार्थ्यांसाठी 18 वर्षापासून तर 43 वर्षापर्यंत आहे। देन त्यानंतर येते वर्क। STIचं हे जे वर्क असतं, सपोज एखादा व्यापाऱ्याने जर त्याचा टॅक्स वेळेवर नाही भरला तर त्याचा अकाउंट फ्रीज करून ती रक्कम वसूल करून ती शासनाकडे वेळेवर जमा करणे। देन त्यानंतर सॅलरी ही एक 38,000 पासून स्टार्ट होते, बट काही अलाउन्सेस अप्लाय करून ती 54,000 पर्यंत जात असते। तर मित्रांनो, आता आपण STI बद्दलचा एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस बघूया। STI ची एक्झाम जी असते ती दोन गटात कंडक्ट केली गेली असते। एक असते प्रिलिम्स आणि दुसरी मेन्स। प्री मध्ये एकच पेपर असतो जो 100 गुणांचा असतो। त्यात ऑब्जेक्टिव्ह टाइप क्वेश्चन्स आणि त्याला 1 तास वेळ दिलेला आहे। PSI STI ASO साठी एक्झाम जी आहे ती एक कंबाईंड एक्झाम होते, बट त्यांचा रिझल्ट हा वेगवेगळा लागत असतो। आणि आता सिलेबस असणार आहे चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, बुद्धिमत्ता व अंकगणित आणि सायन्स। त्यानंतर मेन्स 2 पेपर कंडक्ट करत असते। पेपर क्रमांक 1 हा 100 गुणांना असतो, ज्यात मराठी 50 गुण, इंग्रजी 30 गुण आणि सामान्य विज्ञान 20 गुण असे टोटल 100 गुण असतात। त्यानंतर पेपर क्रमांक 2 हा पण 100 मार्कांना असतो, ज्यात त्याचा जो सिलेबस आहे तो आहे असा: चालू घडामोडी, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, नियोजन, राज्यघटना, बुद्धिमत्ता व अंकगणित, आर्थिक सुधारणा व कायदे, सार्वजनिक वित्त व्यवस्था आणि शहरी व ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांचा विकास।